कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार। कारवार अंकोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार सतीश सैल मतदारसंघासाठी हाडिल्या पैशाची कागदपत्रा जनतेसमोर दवरची, भाजपा नेत्यांची मागणी। कारवार गेल्या 1.5-2 वर्षात कारवार अंकोला मतदारसंघासाठी आमदार सतीश सैल 500 कोटी रुपयापेक्षा जास्त निधी हाडिल्याचो दावो आमदार सतीश सैल गेल्या समर्थकांच्यान व्यक्त जाती आसा। पण या संदर्भात अधिकृत पैशाची कागदपत्रा जनतेसमोर दवरची अशी मागणी भाजप नेते करते आसात। सरकाराकडच्यान जाय त्या विभागाक नैसर्गिकरित्या मेळची निधी आमदाराच्या कामगिरीत समावेश केला आसा। JJM अंतर्गत घराघरात गंगे प्रकल्पा खातीर केंद्र सरकाराकडच्यान मेळिल्ली निधी सुद्धा आमदाराच्या कामगिरीत दाखयल्याचे दिसून येता। माजी आमदार रुपाली नाईक तेमगेल्या कार्यकाळात मंजूर जाल्ली ही योजना अजूनही सुरू आसा। रुपाली नाईक आमदार असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी हेमगेल्या नेतृत्वा सकल केंद्र सरकाराकडच्यान दिल्ली निधी आमदारान हाडिल्ली निधी म्हणजे ही काँग्रेस पक्षाची दयनीय स्थिती आशिल्ल्याचे दिसून येता। दर वर्साक जाय त्या विभागाक पैसे येतात। जिल्हा पंचायत, तालुका पंचायत हेमका मेळचो निधी आमदाराच्या नावाचेर घायिल्ल्यान काँग्रेस नेत्याले जनतेसमोर हास्य सारखे जाल्ले आसा। हे दाखोवन दिता की आमदाराक नवीन निधी हाडच्याक अपेक्षा आला म्हण। हे सगळे शंभू शेट्टी हेमका लक्षात येना की खबर आसून सुद्धा दुर्लक्ष करतात असो प्रश्न भाजपा नेते करते आसात। आमदारान 500 कोटीपेक्षा जास्त निधी खंयखंयच्या प्रकल्पासाठी हाडिला आसा हाजी सविस्तर माहिती काँग्रेस नेत्यान जनतेसमोर दवरची अशी मागणी भाजप नेत्यान केली। रुपाली नाईक आमदार असताना मंजूर जाल्ली कामां आता पूर्ण जाती आसा, पण सध्याच्या आमदारान नवीन हाडिल्ली कामां जनतेसमोर दवरची असे त्यांनी सांगले। सरकाराकडच्यान जाय त्या विभागाक मेळची निधी आमदार सतीश सैल दिला असे दाखयतात, तर रुपाली नाईक दिल्ल्या निधीचो हिशोब केल्यान 2 ते 3 हजार कोटी रुपयाचेर पावतलो। रुपाली नाईक आमदार असताना मंदिरासाठी निधी दिल्लो कमी कन्न आमदार सतीश सैल आपल्या नावाचेर दाखयला। नंतर तेमी परत मेळोवच्याक प्रयत्न केलो पण यश मेळना। असे जास्त निधी हाडिल्ल्याचे नाटक कन्न तेमी जनतेला डोळ्यात धूळफेक करते आसात असे भाजपा कारवार ग्रामीण मंडळ अध्यक्ष सुभाष गुणगी, नगर मंडळ नागेश कुर्डेकर, अंकोला मंडळ संजय नायक, जिल्हा माध्यम सहप्रवक्ते जगदीश नायक मुगट, जिल्हा उपाध्यक्ष संजय साळुंके हेमी प्रसिद्धी पत्रात सांगले। कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय। विद्यार्थ्याले भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय। एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173। एडमिशन सुरू असा। नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले। विद्यार्थ्याले भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598। मोबाईल नंबर 9480789670।